ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा आणि विजयाचा सण म्हणून साजरा केला जातो. या पारंपरिक सणाला ज्ञानाची जोड देत येथील चौको नंबर 4 मराठीवाडी शाळेचे शिक्षक जावेद तांबोळी यांनी यावर्षी आपल्या घरी पुस्तकांची गुढी उभारून वाचन संस्कृतीचा प्रेरणादायी संदेश दिला. नमस्कार. आज गुढीपाडवा. गुढीपाडव्यानिमित्त आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर गुढी हे ज्ञानाचं प्रतीक आहे आणि ज्ञानाचा हा नेहमीच मोठा विजय असतो. आणि हे ज्ञान मिळवण्याचं प्रभावी माध्यम म्हणजे आपल्याला कल्पना आहे ती म्हणजे पुस्तकं. मात्र आजच्या डिजिटल युगात, मोबाईलच्या युगामध्ये आपली वाचन संस्कृती कुठेतरी हरवत चालली अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपण पुस्तकापासून दूर चाललोय अशी परिस्थिती सध्या आहे. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा ही वाचन संस्कृती टिकावी, आपण वाचनाच्या जवळ जावं, पुस्तकांच्या जवळ जावं आणि याच वाचनातून, याच पुस्तकाच्या माध्यमातून आपण सुसंस्कृत, गुणवंत, ज्ञानवंत, ज्ञानसंपन्न होत असतो. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी ही पुस्तकांची गुढी उभारून या पुस्तकांच्या गुढीच्या माध्यमातून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा मी देत आहे. खरं तर आपण नेहमीच पारंपरिक पद्धतीनुसार आपण गुढीपाडवा साजरा करतच असतो. त्याचबरोबर जर अशा पद्धतीनं पुस्तकांची गुढी उभारून आपण आपल्या मुलांमध्ये जर पुस्तकाची गुढी निर्माण करू शकलो तर खऱ्या अर्थानं हा एक मोठा विजय या निमित्तानं ज्ञानाचा होईल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.